नमस्कार, मी नीता कुक विथ सुष्मितामध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। आणि आज आपण पाहणार आहोत मालवणी पद्धतीने मटार बटाट्याची भाजी। पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, बेलचं बटन दाबा, ऑलला सिलेक्ट करा। याने काय होणार, जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओज अपलोड करणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आणि तुम्ही तो पाहू शकणार। तर नक्की सबस्क्राइब करा। ही भाजी आपण डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहोत। तर मीडियम गॅसवर कुकर ठेवला आहे। 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे। तेल चांगलं गरम करूया। आता घातलं आहे 1 टेबलस्पून जिरं। जिरं असं चांगलं फुललं पाहिजे। जिरं चांगलं फुलल्यानंतर 4 लसूणच्या पाकळ्या ठेचून घातल्या आहेत। आता घालूया 2 चिमूट हिंग। फोडणी ही चांगली तडतडली पाहिजे। फोडणी चांगली तडतडली की घातला आहे आता टोमॅटो। टोमॅटो हा चांगला फोडणीमध्ये परतून घेऊया। टोमॅटो हा चांगला नरम झाला पाहिजे, त्यासाठी ते 1 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया। 1 मिनिटानंतर आपण बघूया टोमॅटो नरम झाली आहे की नाही। तर टोमॅटो बघा बऱ्यापैकी नरम झालेली आहे। इथे मी 2 टेबलस्पून मालवणी मसाला वापरत आहे। तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर 1.5 टेबलस्पून तुम्ही लाल मिरची पावडर अधिक 1 टेबलस्पून गरम मसाला वापरा, किंवा तुमच्या घरात जो कोणता तुम्ही रोजचा मसाला वापरता तो वापरला तरी चालेल। हळद घातली आहे। साहित्य आणि प्रमाण त्याचं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे। एक मध्यम आकाराचा कांदा, 1 वाटी ओलं खोबरं, 1 इंच आलं आणि 5-6 लसणीच्या पाकळ्या ते चांगले मी तेलात परतून घेऊन त्याचं वाटण तयार केलं आहे ते घातलं आहे आता, आणि थोडीशी कोथिंबीर। सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया। आता झाकण जे आहे असंच वरच्यावरती 5 मिनिटे ठेवूया। 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता जे वाटण आहे त्याला चांगलं तेल सुटलेलं आहे। तर आता इथे घालूया मटार। 1 वाटी मटार घेतले आहेत आणि 2 बटाटे मी घेतली आहेत। इथे मी सालं न काढताच बटाटीचा वापर केला आहे, तुम्ही सालं काढून घेतली तरी चालतील। इथे घालूया आता पाणी। इथे मी पूर्ण 1 ग्लास पाण्याचा वापर केला आहे। व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया। आता घालूया लाल काश्मीरी मिरची पावडर अर्धा टेबलस्पून। चवीनुसार मीठ घालूया। व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून कुकरच्या आपण 3 शिट्ट्या करूया। कुकर थंड झाल्यानंतर मी उघडला आहे। तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली बटाटा मटरची भाजी तयार आहे। थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि असा रंग येण्याचं कारण मुख्य हेच आहे की काश्मीरी लाल मिरची पावडर थोडीशी जरी घातली तरी रंग खूप छान येतो, खाण्यासाठी पण खूप छान वाटतं। तर अशा पद्धतीने मालवणी पद्धतीने बनवून बघा मटर बटाट्याची भाजी। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।